कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। खबरी सांगता हरीश नाईक। उत्तर कन्नड जिल्ह्यात 2 ऑक्टोबर पर्यंत येलो अलर्ट जारी। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात 2 ऑक्टोबर पर्यंत जिल्हा प्रशासनान येलो अलर्ट जारी केला। जनतेक आणि नुस्त्या मारतल्यांक सावधगिरी बाळगचे आवाहन केला। भारतीय हवामान विभाग आणि कर्नाटक राज्य नैसर्गिक आपत्ती देखरेख केंद्र बेंगळूर हिमी दिल्ल्या अंदाजानुसार तालुक्याच्या किनारी भागात ढगाळ वातावरण आणि लाटाचे हालचाल वाढची शक्यता असल्यान हो इशारो जारी केला। जिल्हा प्रशासनाने निर्देश जारी केला की लहान आणि मध्यम आकाराची बोटी वापरून नुस्त्याक मारच्याक बंदी घातला। नुस्त्या मारतल्यांक आणि जनतेक समुद्री वाठारात उतरू जायना असो सल्लो दिला। पर्यटकांक न्हंय जलाशय आणि समुद्राच्या उदकात वयच्याक बंदी घातला। समुद्र किनाऱ्या लागीं खंयचे बी मनोरंजन कार्यक्रम आयोजित करूं जायना। तशेंच पालकान भुरगीं समुद्रा किनाऱ्या लागीं उतरू जायना हाची खात्री करची अशें जिल्हा प्रशासनान आवाहन केला। काही वाठारात मध्यम पावस, जोरान वारो आणि जोरान येवच्या लाटांमुळे धोका निर्माण जावचो शक्यता आशिल्ल्यान ह्या काळात जनतेक सुरक्षीत उपाय अवलंबचे अत्यंत महत्वाचे आसा हाचेर भर दिला। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात। सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। लॉरी आणि मोटरसायकल हेंच्यात अपघात। शायप्पा सोमापूरकर हेंगेले मरण। कारवार येल्लापूर तालुक्यातल्या किरवट्टी लागीं लॉरी आणि मोटरसायकल हेंच्यात अपघात जावन मोटरसायकल स्वाराचो घटनास्थळार मरण जाल्ली घटना घडली। येल्लापूरच्या बैलंदूर हांच्या इमारत बांदकाम मजूर शायप्पा सोमापूरकर वय 45 हेंगेले मरण जाले। मोटरसायकलाचेर बशिल्लो प्रभाकर सोमापूरकर गंभीर जखमी जाल्लो असून येल्लापूर तालुक्याच्या सरकारी आस्पत्रेत प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी किम्स आस्पत्रेत दाखल केला। मोटरसायकल स्वार किरवट्टीच्यान येल्लापुराकडे येताले। अति जोरान मोटरसायकल चलयल्ल्यान ती लॉरीक धडक दिवन रस्त्यार पडली आणि त्याच वेळार लॉरीचे चाक माथ्यावयल्यान गेल्ल्यान शायप्पा सोमापूरकर हेंगेले जाग्यारच मरण जाले। ही घटना येल्लापूर पोलीस स्टेशनात दाखल केला। अखेती ग्रामपंचायती मार्फत घराघरात कचरो एककडे करचे दृष्टीन महत्वाचे पाऊल। कारवार जोडा तालुक्याच्या अखेती ग्रामपंचायती मार्फत घराघरात कचरो एककडे करचे दृष्टीन महत्वाचे पाऊल उचललेले असा। पंचायतीची गाडी आता गावागावात वचून कचरो एककडे करचे असून त्याच्यासाठी पंचायतीन घराघरात डस्टबिन वाटप केला। गावात स्वच्छता दवरसाठी आणि कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी हो कार्यक्रम हाती घेतला अशी माहिती पंचायतीचे उपाध्यक्ष गुरप्पा हणबर हेमी सांगले। स्वच्छता मोहिमेक चालना दिवसाठी प्रत्येक घरात डस्टबिनचो वापर करतो असे आवाहन या वेळार ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी केले। या कार्यक्रमात ग्रामपंचायत अध्यक्ष पार्वती गावडा, उपाध्यक्ष गुरप्पा हणबर, सदस्य आणि गावचे नागरिक हजर आशिल्ले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा
शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.